काय रे, काय झालं होतं? घराच्या बाहेर पडता की नाही? काय उन्हामध्ये काय इकडे अशी बागदौड करायची असतो? हा, मला माहिती आहे. फक्त उड्या अशा मारताय तुम्ही. हां, मम्मीने दिलेलं ते खायचं आणि झोपायचं नुसतं. लमचे भोसडीचे. मी सांगितलेलं बरोबर ऐकायचं, कळलं की नाही? बरं का? हां, बरं बरं, हां कळलं. हो, चल. हां, मला माहिती आहे सर. हां हां, झट उडी मारतोय.